डाळ गंडोरी खानदेशातली रेसिपी आहे। खमंग अशी ही डाळ दिसते आणि कन्सिस्टन्सी पण सुरेख आली आहे। परफेक्ट हवी तशी डाळ आहे। थंडीच्या दिवसात सूप म्हणून हे खूप पौष्टिक असा सूपचा प्रकार आहे। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण डाळ गंडोरी कशी बनवायची ते बघतोय। तर गंडोरी नाव का पडलं मला माहित नाही, पण खानदेशातली रेसिपी आहे। डाळीचा एक मस्त पदार्थ आहे, यामध्ये पालेभाज्यांचा भरपूर वापर आहे, त्यामुळे बहुतेक गंडोरी हा शब्द आला असेल गंडमंडावरून। तर येस, आपण भरपूर डाळींचे प्रकार बघितलेले आहेत। साधं वरण, फोडणीचं वरण, महाराष्ट्रीयन आमटी, घुट्याचे वेगवेगळे प्रकार बघितले आहेत। तर त्याच पद्धतीने हा एक आणखी एक डाळीचा प्रकार आहे। थंडीमध्ये गरमागरम अशी डाळ आणि भात खायला जबरदस्त मजा येते। याला मिरचीची भाजी असंही म्हणलं जातं। अर्धा कप तूर डाळ घ्यायची आणि सगळ्यात आधी अर्थातच भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून झाली की यामध्ये पाणी घालायचं। आता यामध्ये बऱ्यापैकी व्हेरिएशन असणार आहेत। प्रत्येक घराची ही डाळ बनवायची पद्धत वेगळी असणार आहे। यात काही चेंजेस असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, किंवा आणखी काही व्हेरिएशन केले की आणखी त्याची चव इम्प्रूव्ह होते असं तुम्हाला वाटत असेल नक्की सांगा। तर इथे 1 चमचा लसूणचा ठेचा आहे, 1 चमचा आलंचा ठेचा, खूप साऱ्या हिरव्या मिरच्या या अशामध्ये काप करून घेतल्यात। मिरचीची भाजी म्हणलं जातं या रेसिपीला, ते का ते आता तुम्हाला कळेल जसं रेसिपी चालू होईल तसं। 1 टोमॅटो चिरून, कच्चं टोमॅटो या रेसिपीसाठी वापरतात। कच्चं टोमॅटो नसेल तर लाल पिकलेला टोमॅटोचा वापर केला तरी चालेल। अर्धी वाटी तूर डाळ आहे, त्यासाठी 1 कप बारीक चिरलेला आंबट चुका आणि 1 कप पालक। आता भाज्या पण यामध्ये वेगळ्या वेगळ्या घातल्या जातात, काही ठिकाणी हिरवं वांग पण घालतात। तर येस, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता। आता हे सगळं एकदम व्यवस्थित मिसळून घेते। परफेक्ट, झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवर 1-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या। चला तर मग इथे एक साधारण मीडियम हीटवर 4 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत। परफेक्ट, डाळ व्यवस्थित शिजली आहे। आता रवी घ्यायची आणि ही डाळ घोटून घ्यायची चांगली, डाळ आणि सगळ्या भाज्या। चला तर मग आता डाळ घोटून घेतली मी। इथे कढईमध्ये 1-2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये अर्धा चमचा जिरं, असं खमंग अशी फोडणी बसली पाहिजे, कढीपत्ता, हिंग, हिरवी मिरची, आणि आता इथे माझ्याकडे शेंगदाणे आहेत आणि त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचे काप, हे आधी फ्राय करून घ्यायचे। 1 मिनिट फक्त लागतो। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर एक छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील। शेंगदाणे खोबरं हलकसं भाजलं गेलं की आता यामध्ये घालायची आहे हळद, 1 पाव चमचा, खानदेशी काळा मसाला। खानदेशी काळा मसाला नसेल नाही घातला तरी चालेल, घरातला कुठलाही काळा मसाला घातला तरी चालेल। मिक्स करून घ्या आणि आता यामध्ये डाळ घालायची, आपण आधी घोटून घेऊ। परफेक्ट, मीठ चवीपुरतं, कन्सिस्टन्सी आता तुम्ही तुमच्या अंदाजाने ॲडजस्ट करू शकता। मिक्स करूया। आता ही डाळ आहे जसजशी थंड होते तसतशी घट्ट होत जाते।
म्हणून मग मी यामध्ये आणखी एक कपभर पाणी घातलं. आता हे शेंगदाणे आणि त्याचबरोबर खोबरं मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आणखी 7 ते 8 मिनिट. चला तर मग इथे ही डाळ गंडोरी मीडियम हीटवर एक 7 ते 8 मिनिट छानपैकी मी उकळून घेतली आहे. मस्त आणि छान दिसतीये, खमंग अशी ही डाळ दिसतीये आणि कन्सिस्टन्सी पण सुरेख आली आहे. परफेक्ट हवी तशी डाळ आहे. कशी खायची, भाकरीबरोबर चुरून किंवा मग भाताबरोबरही खूप छान लागते किंवा अशीचही तुम्ही वरपू शकता. थंडीच्या दिवसात सूप म्हणून हे खूप पौष्टिक असा सूपचा प्रकार आहे. जबरदस्त. आंबट चुक्यामुळे छान अशी आंबट चव येते त्यामुळं आणि हिरवी मिरची त्यामुळे तिखटपणा मस्त लागते. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं